आषाढी एकादशीच्या निमित्तात म्हापसा मध्यभागी असलेल्या या मंदिरात आज आषाढी एकादशी पांडुरंग विठ्ठल रखुमाई यांची अभिषेक आणि महापूजा करपाचा मान म्हापशातल्या या लोकांनी मका दिला. त्याबद्दल आज त्यांच्या सगळ्यांचे बापटोपले आणि बाकी सगळे भक्तगण यांचे खूप खूप हा धन्यवाद म्हणतात. माझ्याबरोबर आमचे उपसभापती बाप जोशिवा डिसुजा ते हंगासर असतात. त्यांच्यानी देवाचे दर्शन घेतले, पूजा केली. समेस्त आमची म्हापसा नगराध्यक्ष आणि काउन्सिलर्स तेही बी सगळेजण हंगासर असतात. हा समेस्त गोयच्या जनतेक परत एकदा शुभेच्छा दिता. आणि दर वर्सा गोयातल्यान पंढरपूर वारी करून वचप खूप मोठ्या प्रमाणात भक्तगण दर वर्सा वाढत असा. ते ऑलरेडी म्हणजे चंद्रभागेत स्नान करून त्यांच्यानी मुख कलश मुखाचे दर्शन घेतले, त्यांची वारी सफल झाली. त्यांचेही बी हा खूप खूप अभिनंदन करता. आणि असेच भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशी आज पुराय गोयभर आणि पंढरपुरात साजरी जाता. बरे दिसता की लोक संस्कृतीकडे लोक देवभक्तीकडे खूप मोठ्या प्रमाणात वळपाक लागल्या. विशेष करून युवा पिढी हे जेका आम्ही म्हणता की देश संस्कृतीच्या वटेन वाटचाल करपाक लागलेले असा. माननीय मोदीजींच्या नेतृत्वाच्या सकयल आम्ही जेका म्हणता की विकसित भारत सुसंस्कृत भारत आणि विकसित गोवा सुसंस्कृत गोवा घडपाक लागलेले असा. हाजेच एक उदाहरण म्हणपाक हरकत ना. परत एकदा हा समेस्त म्हापसाकारांचे खूप खूप धन्यवाद म्हणता. आज हंगासर पूजा करपाचा मान त्यांनी मुख्यमंत्री यांना आता म्हाका दिलो, त्याबद्दल देव बरे. कृष्णहरी. आज आषाढी महाएकादशी त्यानिमित्तान क्षेत्र विठ्ठलवाडी अंसावाड म्हापसा या ठिकाणी श्री विठ्ठल रखुमाई देवस्थान हे शतकी वर्षांचे जुने असे मंदिर असा. म्हापसा शहरात किंवा बार्देश तालुक्यातले संपूर्ण विठ्ठल भक्त आजच्या या आषाढी एकादशी कार्तिक एकादशी हजारोच्या संख्येने पांडुरंगाच्या दर्शनाक येतात. आणि आजचं वैशिष्ट्य म्हणजे गोय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतजी यांच्यानी आज महापूजा केली येऊन आणि या पांडुरंगाचरणी आपली श्रद्धा या ठिकाणी समर्पित केली. त्याबद्दल मुख्यमंत्री मुद्दम म्हापशान येऊन त्यांच्यानी महापूजा केल्याबद्दल विठ्ठल रखुमाई देवस्थान समिती त्यांचे मनपूर्वक ऋणी असा. आणि विठ्ठल रखुमाई देवस्थान आपलं फुडल्या वर्षाच्या शतकी वर्ष साजरे करता. त्यावेळेचे भरगच्च असे धार्मिक कार्यक्रम बरोबर सांस्कृतिक कार्यक्रमांची सुद्धा रेलचेल दौरतले असे आम्ही मुख्यमंत्र्यांक आज सांगले. आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या संपूर्ण शतकोत्सव साजरा करूच्या आपल्याकडसून तुमका संपूर्ण सहकार्य असा असे सुद्धा आज आमका त्यांच्यानी शब्द दिलेलो असा. आणि या विठ्ठल रखुमाईची महिमा ही संपूर्ण जगाचेर पसरलेली असा. आज जे विठ्ठल भक्त म्हापसा शहरात किंवा अन्य ठिकाणी येऊन किंवा जे आज एब्रॉड सुद्धा राहिलेले असा ते आज आमच्या मोबाईलच्या माध्यमांसून नेटच्या माध्यमांसून ते सगळेजण पांडुरंगाशी आज जोडले वयता. आणि आम्ही हल्लीच माघ महिन्याच्या पौर्णिमेक या विठ्ठल रखुमाईची पुनर्प्रतिष्ठापना केली. आणि आतापर्यंत मोठ्या प्रमाणात उत्सव साजरे जाता. त्याच्या भविष्यात सुद्धा आमची कार्तिक एकादशी असता, विष्णुयाग अनुष्ठान असता आणि नवरात्र उत्सव श्रावण महिना असे वेगवेगळ्या उत्सवाच्या माध्यमांसून आम्ही देवस्थान समिती विठ्ठल भक्तांपर्यंत पावता. आणि विठ्ठल भक्त हे सदीत या देवस्थानांक कनेक्ट असा. आणि अशाच प्रकारे या देवस्थानाची महिमा सगळीकडे पावच्या विठ्ठल भक्त आमच्या बरोबर असतले ही आजच्या आषाढी एकादशी चरणी दिवसा आमका पांडुरंगा चरणी प्रार्थना करपाची असा. आणि या देवस्थानाच्या प्रत्येक कार्याक सगळ्या विठ्ठल भक्तांनी आमका सहकार्य दिवचे. आणि हे जो आमचं यज्ञरूपी जे कार्य चाललेले असा हे फुडे वरोच्या सगळ्यांचे आमका विठ्ठल भक्तची गरज असा. कालूच आम्ही 8 दिस पहिली कालचे बुधवार ते काल मंगळारपर्यंत ओम नमो भगवते वासुदेवाय हो नाम जप या विठ्ठल मंदिरात सततल्यान 8 दिस केला गेलेलो. साधारण अर्धा तास आम्ही केलो, पण 8 दिसांक आम्ही जवळजवळ 30,000 पेक्षा जास्त वेळ या मंत्राचं जप केलो. आणि या ठिकाणी संपूर्ण पॉझिटिव्ह एनर्जी सकारात्मक ऊर्जा जी म्हणतात ती या मंदिरात निर्माण झाली. आज तुम्ही मंदिरात भेट दिल्यानंतर तुम्ही पाहिलेले असले की संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत गोराळकुंभार, संत नामदेव, संत सेना महाराज, नरहरी मांडळ्यात या विठ्ठल रखुमाईची मूर्ती आमची आज आसनस्थ असा. त्यांना सगळ्या गोमंतकीय जनतेन
गोमंतकीय विठ्ठल भक्तांनी या मंदिरात येऊचे आणि पांडुरंगाचे दर्शन घेऊचे अशी सगळ्यांक नम्र विनंती असा. रामकृष्ण. विठ्ठल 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 विठ्ठल.